मानेच वाईन अँड डाईन AC फॅमिली रेस्टॉरंट. पत्ता मुंबई गोवा महामार्गाजवळ नवीन ST डेपोच्या समोर कुडाळ. प्रोप्रायटर राजेश माने. संपर्क 9665 80 12 12. गेले काही दिवस पावसाचा लपंडाव सुरू होता. मात्र गेले 2 दिवस पावसानं जोर धरलाय. मागील 2 दिवसांपासून लागणाऱ्या मुसळधार पावसामुळे सावंतवाडी शहरातील जिमखाना जाधववाडी येथील घडळण कोसळली आहे. या जवळपास लोकवस्ती आहे, त्यामुळे लोकवस्तीमधील काही घरांना याचा धोका निर्माण होऊ शकतो असं स्थानिक लोकांनी सांगितले. गेल्या 2 दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळेच ही घडळण कोसळली आहे. घडळण कोसळण्याचं प्रमुख कारण जिमखाना ग्राउंडची बाउंड्री वाढवण्यासाठी नाल्यावर स्लॅब घालण्यापूर्वी घळणीची JCBनं मोठ्या प्रमाणात खोदाई करण्यात आली होती. त्यावेळी जाधववाडी वस्तीतील लोकांनी मोठ्या प्रमाणात विरोध केला होता. मात्र त्यांच्या विरोधाला न जुमानता नगर परिषदेनं काम सुरू ठेवलं. परिणामी आज ती घळण कोसळते आणि याचा फटका मोठ्या प्रमाणात जाधववाडी वस्तीला बसणार आहे. या कोसळत असलेल्या घळणीपासून फक्त 20 फुटाच्या अंतरावर जाधववाडीतील लोकांची घरं आहेत. घळण कोसळते, माती कोसळते, त्यामुळे शेजारच्या घरांना याचा धोका निर्माण होऊ शकतो अशी भीती व्यक्त करण्यात आली आहे. या भीतीनं जाधववाडीतील लोक भयभीत झालेले आहेत. जर नगर परिषदेनं यावर योग्य तोडगा न काढल्यास सर्व जाधववाडीतील लोक सावंतवाडी नगर परिषदेमध्ये जाऊन अधिकाऱ्यांना जाब विचारणार आहेत असं त्यांनी सांगितले. पाऊस 2 दिवसांपासून कोसळतोय, अजूनही हंगाम बाकी आहे, त्यामुळे नगर परिषदेनं योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन सामाजिक बांधिलकी संस्थेचे अध्यक्ष रवी जाधव यांनी केलंय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.